मंदिर आहे बघा, श्रीदेव नागेश्वर प्रसन्न, मस्त बनवल्याने बॅनर. चला तर आता पण बऱ्यापैकी गर्दी झाली आहे बघा या साईडला, गाराणं चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आमच्या गावची आज जत्रा, हडीगावची श्रीदेव नागेश्वराची. तर आम्ही चाललो मंदिरात, आज ओटी भरूची आहे. तर आम्ही आत्ता जाऊन ओटी भरून येतलो, कारण नंतर गर्दी होता म्हणून आधी ओटी भरूक जातो. आणि आज आपले 2 ब्लॉग होतील. आता ओटी वगैरे भरूक जातलो, त्याच्यानंतर 6 वाजता काहीतरी भजन म्हणजे दिंडी भजन. तर आपण थोडासा शूट करायचा आणि इतर काही गोष्टी आहेत, म्हणजे जे लोक मेहनत घेतात पडद्यामागचे कलाकार, ते कोण कोण आहेत ते पण बघूया आपण आताच्या व्हिडिओत. आणि थोडंसं फिरून येऊया आणि संध्याकाळी परत जायचा. तो दुसरा व्हिडिओ बनवतला आहे जो पालखी वगैरे असतो तो. तर आता मी आणि सृष्टी जातो, बघा हसता ऐकायला एकदा म्हणता काहीतरी गावताला बरोबर. तर चला जाऊया आता मंदिरात आणि आधी ओटी भरून येऊया, कारण नंतर खूपच गर्दी होता आणि मग व्यवस्थित ओटी वगैरे भरू गावनं नाही. चला आपली गाडी काढलं आणि जाऊया बघा, तयारीत एकदम. काय वाय ऐकायला तुका मी गाठला घेऊन देतलं आहे, चाल मस्तपैकी. चला तर हे आमचे मोठे सबस्क्रायबर. तर हो चल आम्ही जातो मंदिरात. आता आपलं नागेश्वर मंदिरचं गेट असा आणि इथून थोडंसं खाली गेला की आपला नागेश्वर मंदिर आहे. तर चला आता डायरेक्ट मंदिरात जाऊन भेटूया. तिकडे स्पीकर पण चालू आहे, आय थिंक कॉपीराईटचा इश्यू येईल, तरी पण बघूया, ट्राय करूया. बघा मंदिराच्या जाताना रस्त्याच्या दोन्ही साईडला लाईटिंग केलेली आहे, ती आपण रात्री दाखवूया, आता दिसायची नाही बघा. आणि या साईडला पूर्ण सगळी पार्किंग रात्री सगळा भरलेला असताना. आपण आधी जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया आणि नंतर बाकीचं दाखवूया. तर आपण येऊन पोचलो मंदिरात आणि आता सृष्टी खण घेता, तो खण घेऊया आणि जाऊया मंदिरात. आधी ओटी भरून घेऊया. काय घेतं खणी बघ, घराच्या बाजूक राहून आहे थंडा पितात, समोरच घर आहे या दुकानवाल्यांचा नाही होय राहून थंडा पितात. काय सांगतात बघा, आमका विचार नव्हतं नाही होत. 2 अगरबत्ती दे आणि खण. अरे बघा यावर्षी मस्त आहे की मंडप वगैरे घातल्याने इकडे, या साईडला सेल्फी पॉईंट बनवल्याने, इकडे रस्ता सगळं नंतर दाखवूयाच तुमका. तर आधी आपण जाऊया आतमध्ये मंदिरात. घेतलं काय घेतलं? अच्छा एकच घेतलं खण, खण एकच घेतलं ना, असं नवने जा तू अंगठ काय जागरण केलं दिसणार नाही, डोळे दिसणार नाही. तर चला इकडे आपली वादक मंडळी, त्या साईडला ढोल वादक. आपण जाऊया मंदिर आहे बघा, श्रीदेव नागेश्वर प्रसन्न, मस्त बनवल्याने बॅनर. चला इकडे पण मस्त आहे की डेकोरेशन केल्याने आहे बघा. यावर्षी वेगळा, गेल्या वर्षी किल्ल्याचं डेकोरेशन बनवलेलं होतं, यंदा तसंच काहीसा मंदिरच टाईप पण मस्त बनवल्याने. आता आतमध्ये बघूया काय बनवल्याने का इकडे पण पताके लावलेले आहेत, हे सगळे कागदी पताके असतात आणि शंकराची पिंडी बनवलेली. तर आता पण बऱ्यापैकी गर्दी झाली आहे बघा या साईडला, गाराणं चालू आहे. फ्रेश काय इकडे ओटी भरतात सगळीजण. ते बघा मस्तपैकी बनवल्याने शंकराची पिंडी. तर सगळे उभे असतात आणि प्रत्येकाचा एकाचं गारणं चालू आहे बघा. आणि सृष्टीचा नंबर मागे आहे. तर सृष्टी आता ओटी भरता, आम्ही जरा लवकर येलो पुढे लाईन तोडून.
जय देवानगोपाल ब्राह्मणापती पावनी वर्ष हात जोड सृष्टी माझ्या सचिन नामदेव शाळकर माझ्या मिनी वाईट दिवशी साध्यामध्ये असा मी तू मान्य करून घे. आज या ठिकाणी ते बंधू काय व्यवसाय करतात त्या ठिकाणी त्यांना चांगलं करून भरकत देऊ काही त्या ठिकाणी त्यांना चांगलं करून जय देव काय आज. तर मित्रांनो आपल्यासोबत असत या मंडळाचे कार्यकर्ते महेश दादा. तर दादा आपल्याला सांगतील की आताचा कार्यक्रम जो आपला आजचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रमाची रूपरेषा कशी कशी आहे. तर दादा नमस्कार, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलवर. नमस्कार. तर आपल्या जत्रेचं जे रूपरेषा ती आता यापुढे कशी आहे संध्याकाळनंतर. प्रथम सृष्टी ओलगो या तुमच्या चॅनलचं या ठिकाणी मी नागेश्वर चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन स्वागत करतो. धन्यवाद. या आपण जो गावातील जे जे उपक्रम आहेत ते लोकांपर्यंत पोचविण्यासाठी कायम आतुरतेने येऊन त्या ठिकाणचे कार्यक्रम लोकांपर्यंत पोचवता त्याबद्दल मी भारापात मानकरी देवस्थान विश्वस्त कमिटी व समस्त हरी ग्रामस्थ त्याचप्रमाणे श्रीदेव नागेश्वर हितवर्धक मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपले आभार व्यक्त करतो. थँक्यू. आज सकाळपासून जी जत्रेची पारंपरिक रीत आहे त्याप्रमाणे विविध कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत. त्याच्यात जत्रेची शोभा वाढवण्यासाठी इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी अनेक विविध उपक्रम राबविलेले आहेत जे दरवर्षी आता करत असतात. त्याचप्रमाणे आता यानंतर श्री पावनाई देवी प्रासादिक दिंडी भजन मंडळ माळगाव हुमरसवाडी यांचा या ठिकाणी दिंडी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तो कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर या ठिकाणी 9 वाजता रात्री दीपोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. दीपोत्सवाचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी पालखी प्रदक्षिणा सोहळ्याला देवाच्या महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो पालखी प्रदक्षिणा सोहळा संपन्न होणार आहे. त्या पालखी प्रदक्षिणा सोहळ्यामध्ये सर्व भाविकांनी येऊन त्या पालखी प्रदक्षिणा सोहळ्याची शोभा वाढवावी असं नम्र आवाहन मी आपल्यामार्फत भाविकांना करीत आहे. त्याचप्रमाणे तो पालखी प्रदक्षिणा सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर चंदवनकर दशावतार नाट्य मंडळ यांचा पारंपरिक दशावतार नाट्यप्रयोग या ठिकाणी संपन्न होणार आहे. तो नाट्यप्रयोग सकाळी संपल्याच्या नंतर सूर्योदयावेळी दहीहंडी फोडून व आरती झाल्याच्या नंतर या जत्रोत्सवाची सांगता होणार आहे. ती संस्कारक्षम बनून या जे आपले गावराटी आहे त्या गावराटी सर्व गावातील मजबूत होऊन जी काय आपली कोकणातील परंपरा आहे ती परंपरा अशी चालू राहून ज्याच्यासाठी सर्व भाविक नतमस्तक होतात अशा देवतेंच्या कृपेने त्यांचं जीवन उज्ज्वलमय हो अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि यातून आपली रजा घेतो. धन्यवाद. दादा अजून एक प्रश्न आहे. मी आता बघितली की रस्त्यापासून आपली पूर्ण 2 साईडने लाइटिंग केलेली आहे. तर ती कोणी केलेली आहे. गेली कित्येक वर्ष आपले ह्या हडीगावचे सुपुत्र या देऊळवाडीतील आमचे बंधू सुर्वे बंधू मनीषा डेकोरेटर्स हे अंधेरी हे या देवाच्या चरणी स्वखर्चाने ही पूर्ण विद्युत रोषणाई करतात. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपलं देव ह्या भावनेने ते या ठिकाणी आपली सेवा रुजू करतात. तर हा मंडप जो आहे ना तो कोणी हे केलाय. आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं नक्कीच आभार मानूया. कृपा आशीर्वादानं या गावातील सर्व ग्रामस्थांची इच्छा होती आणि त्यासाठी पाठपुरावा चालू होता. तर हा मंडप आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या आर्थिक सहकार्यातून संपन्न झालेला आहे. त्यासाठी आपले बंधू श्री रघुनाथ सकाराम सुर्वे यांनी त्यांच्याजवळ मागणी घातली. त्याचप्रमाणे आमचे गोठण्यातील गणेश सुर्वे यांनी सुद्धा पाठपुरावा केला. या दोघांच्या माध्यमातून श्री रवींद्र चव्हाण साहेबांनी त्वरित आम्हाला निधी उपलब्ध करून देऊन ह्या नागेश्वर मंदिराचा जो सभागृह आहे तो अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी सुसह्य असा झालेला आहे. त्यासाठी मानावे तेवढे आभार सर्वांचे कमीच आहेत. नक्कीच नक्कीच. आपल्या सर्वांचं असंच सहकार्य असल्यामुळे हे विविध उपक्रम आपण राबवू शकतो. त्यामुळे त्या नागेश्वर देवाच्या इच्छेनुसार हे सर्व घडत आहे अशी आमची धारणा आहे. बरोबर. नक्कीच नक्कीच. आता आपला हा डीजे दरवर्षी असतो बरोबर. तो कोणाचा आहे. आमचे बंधू मनोज सुर्वे एक नागेश्वर डेकोरेटर म्हणून मुंबईला धंदा करतात. अच्छा. तर त्यांनी आपली सेवा या देवाच्या चरणी रुजू केलेली आहे. खर्चाने ते या ठिकाणी येऊन
या देवाच्या चरणी ध्वनी संकलन करून आपल्या जी सेवा आहे ती रुजू करतात. तन मन धन अर्पून या ठिकाणी सर्वजण आपली सेवा करत असतात. बरोबर. आणि हे सगळं करत असताना आम्हा स्थानिक ग्रामस्थांना 12-5 मानकरी व देवस्थान विश्वस्त कमिटीचं परिपूर्ण सहकार्य असतं. त्यामुळेच आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली शोभा वाढविण्यासाठी हे अनेक उपक्रम करत असतो. नक्कीच. त्यांचं नेहमी सहकार्य असल्यामुळे आम्ही पुढे जाऊन काही ना काही आणि कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो. नक्कीच. तर हेच आहेत का ते? मी त्यांचा नंबर पण देतोय खाली. जर तुम्हाला मुंबईच्या ठिकाणी जर साऊंड सिस्टीम हवी असेल तर नक्की मनोज सुर्वेंना कॉन्टॅक्ट करा. दादा नंबर सांग ना त्यांचा जरा. 8828 बरोबर 51 हां 0610. ओके. मनोज सुर्वे ना. आता यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. कळवा ठाण्याला राहतात ते. तिकडे जर तुम्हाला साऊंड सिस्टीम हवी असेल तर त्यांची तिकडे तुम्हाला भेटू शकते. तर दादा धन्यवाद. खूप चांगली माहिती दिल्याबद्दल. आणि आपल्या पोरांनी म्हणजे नागेश्वर हितवर्धक मंडळ याने खूप काही बरंच गावचे लोक सहकारी त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केल्या आहेत. मंदिर वगैरे मस्त सजवलं आहे. कारण हा ब्लॉग मला वेगळा बनवायचा होता. बचत गट म्हणा, स्थानिक महिला बरोबर, साफसफाई वगैरे बरीचशी केली. बांधवांचं सुद्धा योगदान असल्यामुळे हा कार्यक्रम अतिशय नक्की खूपच चांगला झाला. तर आपला आता भजनाचा नंतर करूया आणि नंतर पालखीचा आपण वेगळा ब्लॉग बनवतो. ओके. आता मी जरा घरी जाऊन येतोय, परत करूया. ओके. तर मित्रांनो आपण आता थोड्या वेळासाठी घरी गेलो. कारण आपले एक मित्र रत्नागिरीहून आले आहेत आपल्याजवळ ट्रॅप न्यायला खेकड्याचे. तर ते मालवणला फिरायला आलेलं. कसं वाटलं मालवण आमचं? छान आहे ना. तर त्यांना ट्रॅप देतो आणि परत आपण मंदिरात जायचा. तर तुम्ही रत्नागिरीत? गुहागर. अच्छा, तिकडून आलात तुम्ही? ओके. मालवण छान वाटलं ना आमचं? चला या, वेलकम आमच्या मालवणात. मी आता इलो घरी आणि दादा इलो मुंबईतून. केव्हा इलो तू दादा? दुपारी इलो. हां, आम्ही आता मंदिरात जाऊन इलो. ते रत्नागिरीसून इथले त्यांना जरा सोडून येत आहे. आणि आपलं मामाचं मुलगो उमेश घोगळे, एका दिव्यात सगळेजण ओळखत असतात. दिव्यावाले जे कोण माझे व्हिडिओ बघतात ते एका ओळखतातच. तिकडे दिव्यातच राहता. आणि मामी आणि इलियत बऱ्याच वर्षांनी दर्शन देऊ आमका. ही बघा, ही उमेशची आई आणि ही माझी मोठी मामी. ही त्याच्यापेक्षा मोठी मामी आहे ना. तर परत आपण जाऊया आता मंदिरात डायरेक्ट दिंडी भजनात. सृष्टी काय करता आकडे काय करतं देत. आज सबस्क्रायबर आपले काका आणि या काकांचं जे लाइटिंगचं वगैरे आहे तर काकांसाठी बिग थम्स अप. काका दरवर्षी येऊन ही सगळी लाइटिंग करतात. थँक्यू. सासरवाडीला गेला धन्यवाद. काय म्हणता बाकी काका? चला येतं आता भजनात हे करूया थोडं. साडीचा पण दाखवला. होय केलेला. थँक्यू. हा त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीने सर्वांना लाख धन्यवाद देतो.
पक्वासात करतात योगेश परब, अमित परब तसेच माझ्या सर्व महिला भगिनी यांच्या वतीने आपल्या सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. तसेच बघा आज आम्ही इथे पंढरपूर उभं केलेलं आहे. साक्षात पंढरीचा पांडुरंग आपल्या समोर उभा आहे. विठ्ठल रुक्मिणीचं आपण सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. या वारीमध्ये आपणही आज सामील आहात आणि या वारीचे आपण साक्षीदार आहात. म्हणजे आजच्या या क्षणापुरते आपण सर्वजण वारकरी या नात्याने आमच्या दिंडीमध्ये उभे आहात. तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या महाराष्ट्राचा आनंद दैवत श्री गणपती गजाननाला नमस्कार करून श्री सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच या स्थानाची देवता श्रीदेव नागेश्वर श्री वालकाई देवी यांच्याही चरणी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी पाहुणे तसेच शुभारंभ होतो तुझे नाम घेता. मंगलमूर्ती श्री गणनाथ होणार आहे. म्हणून माऊली परत सांगतोय
विश्वनाथ दाजी साळकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मातीला का विठ्ठला तू वेडा विठ्ठला तू वेडा विठ्ठला तू वेडा धन्यवाद.
असं करता करता एक झाड उचललं, त्याच्यातून त्यांना आवाज आला विठ्ठल विठ्ठल. माऊली तिथेच ते त्याने हाडं घेतली आणि पंढरपूरला पांडुरंगाजवळ धावत पळत आले. ती त्याच्याजवळ ती पांडुरंगाजवळ हाडं दिली आणि पांडुरंगाने आपल्या समोरच त्या चोक्याची समाधी बांधली. बघा माऊली, संत चोखामेळा हा जाते ग फिरते बहुत पुरा गाव कौतुकान एरवा विठ्ठल. तर मित्रांनो, लाईन बघा केवढी वाढली. आम्ही मगाशी जेवण केलं. तुम्ही मला नव्हताच काय गो आताशी येईल असते काय रे फिराक आणायचा ना बाय एके दिवशी सकाळीच विहिरीवर ही सबू पाणी भरण्यासाठी गेली होती आणि ती तुम्ही सगळे गावकर एवढे लेट काय होता गावामधून
एक दिंडी पंढरपूरला जात होती. ती पाणी भरत असताना नेमकी दिंडी एवढा मन लावून भजन ऐका होतं ना, असं वाटतं आता पुढच्या वर्षी होत करतो आमचा दादा आम्हाला ऐकायला पैसे देतो. काका नु काय तर देव अशा घेऊन गा परत तर आमका इनो पैसे देता ऐकायला काय नाही काका पण नाही मी व्हिडिओ टाकतोय पैसे दिलं हे 500 नको माहिती 100 बस झाले मग बरं 500 दे 500 नाही मेजर लहान असताना सुद्धा दी आता नाही दिलं तू पैसे दे मी व्हिडिओ करतोय इनो पैसे देता कळाक होय तर मग माझ्यावर पायमान असाल तुम्ही नाही दिलं त्यावेळी आमच्याकडे काय नसायचं. इने दी पैसे देतो ना तर असो भाव होय बघ अरे सही थांब थांब बंद येऊ नको पैसे देता आमका जायकले 500 बस झाले तर तिकडे दिंडी भजन चालू आणि इनो आपल्या 500 रुपये देता बाय वाईट ना 500 रुपये देता तू गावले ना ओके इने थँक्यू हे इने थँक्यू परत नाही गावतले होत लक्षात ठेव नारळ काढू बोलवतो आणि येणार नाही लोकांका सांगता गोव्यात गेलंय नाही हय गेलंय गिराईक देतोय ना तुका काय रे एका नारळ काढू बोलवतो येणार नाही ह्या काढ ना दिसा काय तोंड तर मित्रांनो आपल्या दरवर्षीचे दुकानदार आपल्या दर जत्रेक येतात काका खूप वर्षापासून येतात त्यामुळे मस्त वाटतं असेच दरवर्षी येत जावा बरोबर काय म्हणतात काका दुसरं खाया शर्दे काय घेतलं नक्की करतो ना असं काय मस्करी वाटतं माझी काय माहिती 10 वर्षात कोण 10 वर्षात ऐकायला गेलो आम्ही दशावतार म्हणून तो 10 वर्षांनी बाकी काय म्हणतो मग आमच्या गावात तुमचं स्वागतच आहे 10 वर्षांनी 10 वर्षांनी असता वेळेला तर आमच्या गावात तुमचं स्वागत आणि असं आमच्या रावजी सुर्व्यांचा दुकान तुका पहिलो दिसवतलंय पुढे आणि मग बाकी त्यांका दिसवूया ना हा डाऊटफुल असतं ना तर चला आम्ही आता जातो घरी आणि नंतर आपलं पालखीचा व्हिडिओ वेगळं करतो ओके थँक्यू आमचे व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ओके तर मित्रांनो दिंडी भजन अजून चालू आहे अजून 15-20 मिनिटं चला तर मी घरी येईल आता जेवण वगैरे मी जातो याच्यानंतर दीपोत्सव आणि त्याच्यानंतर आपले देवाची पालखी वगैरे असतात तो व्हिडिओ आपण वेगळं बनवूया कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठं झालं पण दिंडी भजनाचे बरेचसे शॉर्ट घेतले आहे मी तर हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओत दुसऱ्या भागात चला तोपर्यंत बाय बाय गुड नाईट